आज आपण एम्प्लॉयबिलिटी स्किलचा एक लेक्चर घेणार आहे या ठिकाणी. तर एम्प्लॉयबिलिटी स्किल काय, व्हॉट इज द एम्प्लॉयबिलिटी स्किल अँड व्हॉट इज द इम्पॉर्टंट ऑफ एम्प्लॉयबिलिटी स्किल. एम्प्लॉयबिलिटी स्किल्सला आपण लाईफ स्किल सुद्धा म्हणतो, याला आपण पीपल स्किल सुद्धा म्हणतो, जेनेरिक स्किल म्हणतो, लाईफ स्किल म्हणतो किंवा याला पीपल स्किल सुद्धा आपण या ठिकाणी म्हणतो. तर स्किल्स म्हणजे कॅपॅसिटी कॅन डू मीन्स वी कॅन डू मीन्स इट इज अवर स्किल्स. तर इंडस्ट्रियल ट्रेनिंगमध्ये दोन प्रकारचे स्किल्स आहेत, एक सॉफ्ट स्किल आहे, एक हार्ड स्किल आहे. हार्ड स्किल म्हणजे आपण जेव्हा जॉब करतो किंवा आपण एखादा मशीनला मेंटेनन्स करतो, मशीनला आपण फिटिंग करतो, ते आपले हार्ड स्किल आहे, हँड्स ऑन स्किल आहे. म्हणजे आपण एखाद्या मशीनला मेंटेनन्स करण्यासाठी, एखाद्या मशीनला आपण दुरुस्त करण्यासाठी आपण जेव्हा मशीनला हाताचा वापर करतो त्याला हँड्स ऑन स्किल म्हणतो. आणि जे स्किल आपण म्हणजे जे स्किल जे आहे आपण जेव्हा एखाद्या सोबत कम्युनिकेशन करतो किंवा आपण एखाद्यासोबत जे आपलं बिहेवियर आहे, आपली थिंकिंग एबिलिटी आहे, आपलं डिसिजन मेकिंग पॉवर आहे, क्रिटिकल थिंकिंग आहे, क्रिएटिव्ह थिंकिंग आहे, इंटरपर्सनल रिलेशन्स आहे, हे सर्व आपले लाईफ स्किलमध्ये मोडतात, ज्याला आपण एम्प्लॉयबिलिटी स्किल म्हणतो. आता एम्प्लॉयबिलिटी स्किलचा इम्पॉर्टंट काय, तर मी तुम्हाला एक सांगतो का बा, स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटी साऊथ कॅलिफोर्नियाची युनिव्हर्सिटी आहे आणि या युनिव्हर्सिटीमध्ये जगामध्ये ही युनिव्हर्सिटी टॉप 10 आहे. या विद्यापीठमध्ये 10,000 लोकांचा इंटरव्ह्यू घेण्यात आला. म्हणजे या युनिव्हर्सिटी आपले जे IITs आहे, आपले IIS आहे, आपले IIS सध्या टॉप 200 मध्ये आहे. वी आर नॉट इन टॉप 100. आता सर्वांना माहीत आहे का बा, IITचा एखादा विद्यार्थी पास आउट आहे, तर IITian जे आहेत, जे आपले टॉप 100 मध्ये नाही, आपण जगामध्ये आपण टॉप 200 मध्ये आहे, तर आपले IITचा पॅकेज करोड्समध्ये आहे. आपले IITs जे आहे यांचं जे म्हणजे पॅकेज आहे किंवा यांचं अर्निंग आहे ते करोडमध्ये घेत आहे. तर एक तुम्ही कल्पना करा का, एक विद्यार्थी आहे जे टॉप 10 विद्यापीठमधून जे उत्तीर्ण झालेला आहे, जगामध्ये जगप्रसिद्ध विद्यापीठमध्ये ते पासआउट आहे, तर त्याचा अर्निंग किती असेल. तर स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटी साऊथ कॅलिफोर्निया यांनी काय केला का बा, 10,000 विद्यार्थ्यांचा एक सर्वे केला आणि त्यांना विचारला का बा, तुम्ही जगामध्ये इमिनंट पर्सन आहे, तुम्ही एक जगप्रसिद्ध आहे आणि यू आर द सक्सेसफुल पर्सन, हाऊ विल यू अट्रिब्यूट युअर सक्सेस. मीन्स दे हॅव गिवन द 2 पॅरामीटर, फर्स्ट इज द हार्ड स्किल अँड सेकंड इज द सॉफ्ट स्किल. त्याने हा विचारला का बा, तुमचे सक्सेसचा तुम्ही जे सक्सेसफुल पर्सन आहे, तुमची सक्सेस तुम्ही कशाला अट्रिब्यूट करणार आहे, सॉफ्ट स्किलला किंवा हार्ड स्किलला. तर त्यांनी जे प्रश्न विचारले, त्यांनी जे म्हणजे सर्वे घेतला, त्याने फाइंड आउट केला का बा, 93% ऑफ लोकांचा म्हणणं होता की बा, आय एम सक्सेसफुल पर्सन बिकॉज ऑफ माय सॉफ्ट स्किल. हा त्यांचा एक पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न त्याने विचारला का बा, तुमचा हार्ड आणि सॉफ्ट स्किलसाठी तुम्ही किती तुमचा किती पैसा, एफर्ट, टाइम आणि मनी किती तुम्ही खर्च केलेला आहे फॉर गेटिंग द हार्ड स्किल अँड फॉर गेटिंग द सॉफ्ट स्किल. तर त्याने सांगितलं का बा, जे 93% लोकांचा म्हणणं होता का बा, वी हॅव स्पेंड अबाउट अवर 90% ऑफ अवर टाइम, 90% ऑफ अवर इफर्ट, 90% ऑफ अवर मनी फॉर गेटिंग द हार्ड स्किल. आपण इंजिनिअरिंग बनण्यासाठी, आपण डॉक्टर बनण्यासाठी, आपण एखादा प्रोफेशनल बनण्यासाठी आपण काय करतो, आपला टाइम, आपला इफर्ट, आपली मनी आपण तिथे स्पेंड करतो. वी कॅनॉट स्पेंड मनी, टाइम अँड इफर्ट फॉर बिल्डिंग अवर पर्सनॅलिटी, फॉर बिल्डिंग अवर सॉफ्ट स्किल्स. अँड इट इज फाउंड दॅट द eminent person who got the job in the worldwide only because of their soft skill. So soft skill possesses a very important role in industry. And what are these important roles in the industry? So at the international level, इंटरनॅशनल लेवलवर हा सुद्धा त्यांना एक रिकमेंडेशन करण्यात आलेला आहे का बा, आपला त्याला काय म्हणतो, युनायटेड नेशनने याला अनिवार्य केलेला आहे का बा, तुम्ही जेव्हा एज्युकेशन फील्डमध्ये जाते तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही स्टार्टिंगमध्ये लाईफ स्किल टीच करा. ते 10 लाईफ स्किल आहे.
आणि ते 10 लाईफ स्किल आपले महाराष्ट्राचे पुस्तक निर्मिती महामंडळ पुणे यांनी फर्स्ट पेजवर आपले ते 10चे 10 लाईफ स्किल दिलेले आहे. आता हे 10 लाईफ स्किल कोणते आहे? हा पहिला लाईफ स्किल आहे सेल्फ अवेअरनेस, दूसरा है प्रॉब्लम सॉल्विंग, तीसरा है इफेक्टिव कम्युनिकेशन, चौथा है एम्पैथी, पांचवा है डिसीजन मेकिंग, सहावा है क्रिटिकल थिंकिंग, क्रिएटिव थिंकिंग, इंटरपर्सनल रिलेशन, कोपिंग द स्ट्रेस and coping the emotion. These are the basic life skill in which every student should learn these life skills.